मित्रांनो, गुड मॉर्निंग. आर्ट्स स्ट्रीम या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्ट्स स्ट्रीमबद्दल बोलणार आहोत. आर्ट्सबद्दल A to Z पूर्ण माहिती बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये 11वी-12वीमध्ये आपण आर्ट्स घेत असेल तर कोणकोणते सब्जेक्ट आणि 12वीनंतर कोणकोणते करिअर ऑप्शन असतात ते बघणार आहोत. जर तुमची इच्छा आर्ट्समध्ये करिअर करण्याची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आर्ट्स घेण्याचा विचार केला तर 11वी-12वीमध्ये 4+1+1 असा सब्जेक्ट कॉम्बिनेशन असतो. म्हणजेच मित्रांनो, इंग्लिश हा सब्जेक्ट तुमचा कंपल्सरी लँग्वेज असतो आणि सेकंड लँग्वेजमध्ये मराठी, हिंदी, संस्कृत आणि उर्दू या 4 सब्जेक्टपैकी कुठलाही एक सब्जेक्ट तुमच्या कॉलेजमध्ये सेकंड लँग्वेज असू शकतो. डिपेंड करते तुमच्या कॉलेजवर. मेन सब्जेक्टमध्ये हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स, सोशोलॉजी, जिओग्राफी या 5 सब्जेक्टपैकी कुठलेही 3 सब्जेक्ट तुमचे कंपल्सरी असतात आणि बाकीचे ऑप्शनमध्ये असतात. जास्तीत जास्त कॉलेजमध्ये हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स हे 3 सब्जेक्ट कंपल्सरी असतात. एखाद्या कॉलेजमध्ये जर टीचर शिकवण्यासाठी नसेल त्या जागेवर कुठलाही सब्जेक्ट दिला जातो. फॉर एक्झाम्पल, हिस्ट्री शिकवण्यासाठी टीचर नसेल त्या जागेवर कोऑपरेशन दिला जातो किंवा जिओग्राफी दिला जातो, कधी मॅथ दिला जातो, कधी IT दिला जातो. मित्रांनो, आर्ट्समध्ये फिलॉसॉफी, सायकोलॉजी, लॉजिक, कोऑपरेशन आणि IT म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि मॅथ हे सब्जेक्ट ऑप्शनमध्ये असतात. मित्रांनो, हे झाले आर्ट्स स्ट्रीममधले सब्जेक्ट्स. आता आपण आर्ट्स स्ट्रीममधले करिअर ऑप्शन बघूया. मित्रांनो, खूप लोकांचा म्हणणं असतो की आर्ट्समध्ये फक्त BA शिवाय पर्याय नाही. मित्रांनो, तसं नाहीत. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉप 10 करिअर ऑप्शन इन आर्ट्स स्ट्रीम सांगणार आहोत. सर्वात आधी BA बॅचलर ऑफ आर्ट्स, नंतर B.B.A बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन, B.C.M बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, B.F.A बॅचलर ऑफ फाईन आर्ट्स, B.T.M बॅचलर ऑफ इव्हेंट मॅनेजमेंट, B.J.M बॅचलर ऑफ जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन, B.F.D बॅचलर ऑफ फॅशन डिझाईन, B.S.W बॅचलर ऑफ सोशल वर्कर, B.B.S बॅचलर ऑफ बिझनेस स्टडीज, B.H.M बॅचलर ऑफ हॉटेल मॅनेजमेंट, B.T.T.M बॅचलर ऑफ ट्रॅव्हल अँड टुरिझम. हे सर्व कोर्सेस आर्ट्स स्ट्रीमसाठी अवेलेबल आहेत. मित्रांनो, या टॉप 10 करिअर ऑप्शनमधून मी प्रत्येक करिअर ऑप्शनवर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर जरूर करा. थँक्स फॉर वॉचिंग. बाय एव्हरीवन.